अभी जो आपने देखा होगा कि एक साल में नवी मुंबई पुलिस ने जितनी भी नारकोटिक्स के खिलाफ कार्रवाई की है खास करके जो अफ्रीकन नेशनल्स गलत तरीके से गलत इलिसिट ट्रेड्स में स्पेशली नार्को बिजनेस में जो है उनके ऊपर इतनी बड़ी पैमाने पे कार्रवाई की है उसमें डिपोर्टेशन हुए हैं, उनको अपने अपने कंट्रीज में वापस भेजा है और जिनके पास नारकोटिक्स मिला है उनके ऊपर क्रिमिनल प्रोसिक्यूशन लगा के अभी सारे के सारे जेल में बंद है अभी जितने भी बचे हुए हैं उनका हम सेंसस करते रहते हैं उनको रेगुलरली पीरियोडिकली हम चेक करते रहते हैं मोस्ट ऑफ देम अभी जो है वो बोनाफाइड है फिर भी अगर उसमें से कोई गलत ट्रेड में अगर हमको मिलता है तो उसके ऊपर हम कार्रवाई करेंगे बांग्लादेशियों के खिलाफ भी बहुत बड़े पैमाने पे नवी मुंबई पुलिस ने कार्रवाई की है जहां जहां बांग्लादेशी या फॉरेन नेशनल विदाउट वीजा विदाउट वैलिड डॉक्यूमेंट्स अगर हमारे यहां पर पाए जाते हैं तो उनके ऊपर क्रिमिनली प्रोसिक्यूट करके उनको वापस क्रॉस बॉर्डर भेज दिया जाता है महाराष्ट्र पुलिस का इम्पोर्टेंट जो गोल है दैट इज मिशन कन्विक्शन ताकि जो कंप्लेनेंट है उसको हम न्याय दे सके जो आरोपी है उसको कन्विक्शन तक पहुंचा के इसके लिए जो भी इनिशिएटिव्स हमने नवी मुंबई पुलिस में लिए हैं जैसे नेल्सन सिस्टम है इन्वेस्टिगेशन बाइक है यथार्थ सिस्टम है ई e पैरवी सिस्टम है उसमें दो चीज़ें और हमने ऐड की है अभी दैट इज़ दी एविडेंस मैनेजमेंट सेंटर एंड एविडेंस डिस्पैच व्हीकल। तो अभी जो हमने लॉन्च किया है वो दो जगह पे, दो कोर्ट कॉम्प्लेक्सेस है पनवेल में और बेलापुर में उनके पास हमने दो बड़े बड़े एविडेंस मैनेजमेंट सेंटर्स तैयार किए हैं जहाँ पर हर गुन्े की आ, में जो भी हम आ, मुद्देमाल आ, आ, जो निकालते हैं वहाँ से आ, जो कोर्ट केस के लिए आ, उपयोगी रहता है उसका प्रिजर्वेशन जो है वो वहाँ पर बहुत साइंटिफिक तरीके से आ, आ, रखा जाएगा और इन सारी चीज़ों का इंटेग्रिटी मेंटेन करने के लिए चेन ऑफ कस्टडी मेंटेन करने के हिसाब से हर आ, हर लेवल पे इसका क्यू आर कोडिंग किया है जो क्यू आर कोडिंग में ये सारा डेट टाइम स्टैम्प बोलो या जियो स्टैम्पिंग बोलो हैश वैल्यू निकाल के ये सारी चीज़ें इमिडियटली सेंट्रलाइज सर्वर में भी चले जाएंगे और इस तरीके से इसका आ, जो आ, उसका एविडेंस का इंटेग्रिटी है उसको हम सिक्योर कर रहे हैं और आ, प्रिजर्व कर रहे हैं इसी साथ जो एविडेंस डिस्पैच वैन है इसमें भी आ, हमारा जो घटनास्थल से जो हम मुद्दे निक, वो एक इंटीग्रेटेड चेन ऑफ कमांड के तहत आ, एक सिंगल वैन हमारी सारे पुलिस स्टेशन में घूम के फॉरेंसिक साइंस लैबोरेटरीज तक पहुँचाएगी सो ह्या आपले जे वाहनं ज्यांनी ऍक्च्युली डिफेसमेंट होतं पोलीस स्टेशनचं पोलीस स्टेशनचं खरं जे आपल्याला लोकोपयोगी लोक फ्रेंडली पीपल फ्रेंडली पोलीस स्टेशन वाटायला पाहिजे त्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जर आपण बघितलं तर एवढा कचरा आपण त्या परिसरामध्ये आपल्याला दिसतो गाड्याच गाड्या आणि गंजलेल्या गाड्या धूळ खात असलेल्या गाड्या किंवा आतमध्ये पण तो मुद्देमाल इतक्या मोठ्या प्रमाणावर हा मुद्देमाल ठेवलेला असतो जो म्हणजे ऑलमोस्ट आय uh, वुड से की uh, खूप खूप दाटीने ठेवलेला असतो ज्याला शोधणं पण uh, अत्यंत डिफिकल्ट होत असत तर आता ह्या सर्व मोहिमेमुळे uh, पोलीस स्टेशनचा संपूर्ण परिसर आपण uh, परिसरातल्या सर्व गाड्या आपण तळोजाच्या सेंट्रलाइज uh, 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 मुद्देमाल सेंटर म्हणजे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर जे आहे तळोजाचं आउटडोअरचं त्या ठिकाणी जवळजवळ पन्नास हजार स्क्वेअर फुटावर आपण तिथलं तळोजाचं हे एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर तिथे पण ठेव केलेलं आहे जिथे सर्व प्रकारच्या गाड्या आणि जे बाह्य स्वरूपाचे जे मुद्देमाल असतात ते त्या ठिकाणी अगदी सायंटिफिक पद्धतीने त्या ठिकाणी त्याची जोपासना करणार आहोत या पोलीस आयुक्ता राबवलं पासून ते ही पैरवी आणि या सगळ्या गोष्टी आणि आजच्या आजचे हे दोन उपक्रम या सर्व उपक्रमासाठी शासनाकडनं किंवा गृह विभागाकडनं आपल्याला काही आर्थिक मदतीची मिळते सो सुरुवातीला बेसिकली आपण पायलट स्वरूपामध्ये काही गोष्टी आपण सुरू केलेल्या आहेत काही त्यामध्ये शासकीय फंड होता काही लोकांचा सहकार्य आणि सहभाग सुद्धा काही इनिशिएटिव्ह मध्ये सी एस आरचा सुद्धा पार्ट होता पण ऍज अ प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट आपण आता हे सिद्ध केलेलं आहे अनेक महिन्यांच्या ऑपरेशन नंतर की हे सर्व जे इनिशिएटिव आहेत हे यशस्वीरित्या आपण व्यवस्थितपणे रोल आउट करू शकतो म्हणून माझ्या मते आपण बघितलं असाल की माननीय डी सी एम सरांनी आणि डीजीपी मॅडमनी या गोष्टी आपल्याला महाराष्ट्राच्या इतर युनिट्सपर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्याकडे जी नवीन जनरेशन आहे ही फार सेवी आहे कॉन्स्टेबलरीमध्ये अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना योग्य प्रकारचं ट्रेनिंग देऊन आणि ग्रुमिंग करून आपण त्यांना ह्या सर्व गोष्टींसाठी तयार केलेला आहे तेच आता जे आपण यशस्वीरित्या राबवलेले आहेत त्याला एक प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट म्हणून एक पायलट म्हणून आपण यशस्वी करून दाखवले आहे त्या संदर्भातले आपले फॉर्मल रिपोर्ट सुद्धा आपण डीजीपी ऑफिसला पाठवलेले आहेत आणि जसं डी सी एम सरांनी सांगितलं आणि डीजीपी मॅडमने सुद्धा सांगितलं की हे सर्व आता इनिशिएटिव्ह आपण महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा इतर युनिट्समध्ये नेण्याचा प्रयत्न करणार आहे नवीन नवीन उपक्रम आपण राबवतात याची दखल ही राज्य शासनाने किंवा गृह विभागाने घेतली आहे आणि जसं की नेल्स सिस्टम आपण वर्षभरापूर्वी राबवली पण इतर पोलीस आयुक्तालयांमध्ये अजून या प्रकारचे उपक्रम राबवताना